बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. माजी खासदार विनायक राऊत यांनी अणुऊर्जा प्रकल्प मानवजातीसाठी धोकादायक असल्याचं सांगत हा लढा शेवटपर्यंत सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. मालवणी भाषेत अणुऊर्जा प्रकल्प रद्द व्हावा यासाठी कोकणातल्या देवस्थानाला मालवणी भाषेत साकडं घातलंय. महाराजा तू रामेश्वर कुंकेश्वरा ह्या तू दशक्रोशीचा रक्षण करता, ह्या कोकण भूमीचं रक्षण करता. ही तुझ्या कृपेने उभी राहिलेली कोकण भूमी आणि कोकण भूमी नष्ट करण्यासाठी आता काय राक्षस इलेले असत आणि त्या राक्षसांच्या माध्यमातून अणुऊर्जा प्रकल्प येत असा. अणुऊर्जा प्रकल्प किती घातक असा तो सावंत साहेबांनी सांगितलं असा. अख्ख्या जगाने तो अणुऊर्जा प्रकल्प नाकारलो. अमेरिकेत नाही, रशियात नाही, थायलंड नाही, कुठे खरंच नाही. तो प्रकल्प अणुऊर्जा प्रकल्प आमच्या या कोकणातल्या हिंदे मुंडगे आणि राजापूर मध्ये येऊ घालतात. त्यांच्या दलालांका पोचण्यासाठी, त्यांचे खिसे भरण्यासाठी जे जे या भूमीला नष्ट करणारे प्रकल्प असे घेऊन येतील त्यांना त्यांची जागा दाखव आणि अणुऊर्जा प्रकल्प या अरबी समुद्रामध्ये बुडवून टाक रे महाराजा. महाराजा घातलाय कसा, तू ऐकलंस कसा आणि पावल्याशिवाय तू राहणार नाही. माझ्या खात्री आहे. अणुऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात लढा देणाऱ्या लढ्यातला मी सर्वात अनुभवी असा कार्यकर्ता आहे. राजापूरच्या जैतापूरच्या अणुऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात तो लढा सुरू केला. त्यानंतर रिफायनरीचा लढा उभा राहिला, त्याच्यामध्ये सहभागी झालो. जैतापूरच्या अणुऊर्जामध्ये सहभागी झालो आणि आता पुन्हा एकदा देवाभाऊने ह्या कोकणवासियांसाठी नितेश भाऊच्या सांगण्यानुसार हा विषारी प्रकल्प आणायचा जो प्रयत्न केला त्या या लढ्यामध्ये सुद्धा आम्ही तेवढंच सहभागी होणार आहोत. कारण म्हणजे हा लढा साधा सुद्धा नाही. तुम्ही राजापूरची रिफायनरी बघा, जैतापूरचा अणुऊर्जा प्रकल्प बघा, आता कुंभवडा असेल किंवा आजूबाजूच्या गावामध्ये झालेली यापूर्वीची रिफायनरी बघा, आताचा अणुऊर्जा प्रकल्प बघा. काय मला कळत नाही सरकारचं डोकं फिरलंय की काय नेमकं जागेवर तरी आहे का. तुम्ही काय बघितलं की आमच्या एका आंब्याच्या झाडाला फक्त 5,000 रुपये द्या, फक्त 5,000 रुपये. एका काजूला फक्त 3,000 रुपये द्या. जास्त काय मागितले नाही. 5,000 आणि 3,000 रुपये. सोनं झालंय 1.5 लाख रुपये तोळा, त्याच्यामध्ये 5,000 रुपये म्हणजे काहीच नाही. पण त्यांनी 5,000 3,000 सोडा. त्यांनी काय जेवढा मोठा राजा उदार झाला त्या 5,000 3,000च्या ऐवजी हे राज्यकर्ते म्हणाले की तुम्हाला आम्ही शेकडो करोडो रुपये देऊन टाकतो, करोडो रुपये देऊन टाकतो. आणि त्यासाठी त्यांनी अणुऊर्जा प्रकल्प देऊन टाकला. मगाशी डॉक्टर सावंत साहेबांनी सांगितलं तर खरं आहे, अत्यंत अभ्यासूग्रस्त आहेत ते. अणुऊर्जा हा बोलायला जरी छोटा शब्द असला तरी सुद्धा संपूर्ण मानवजात नष्ट करणारा प्रकल्प म्हणजे अणुऊर्जा प्रकल्प. आता हे नारायणराव राणेंना नाही कदाचित समजणार. नितेश राणे मंत्रिपदाच्या घमेंडीत असतात, त्यांना सुद्धा समजून घेण्याची तेवढी त्यांची कुवत नाही. त्यांनी धमकी दिली, ठीक आहे जो विरोध करेल त्याला राणे स्टाईल ने आम्ही सपोर्ट टाकू. हे राणे स्टाईल म्हणजे काय श्रीधर नाही, राणे स्टाईल म्हणजे काय मंचेकर. अरे असल्या धमक्या आम्ही रत्नागिरीच्या त्या सगळ्या प्रकल्पाच्या वेळेला अनेक वेळेला ऐकलं आणि घालून ठेवलं खाली. नारायणच्या आणि नितेश राणेंच्या धमक्या आम्हाला नवीन नाही आहेत. हिंमत असेल तर ह्या राणे स्टाईलचा प्रताप त्यांनी राजू शेट्टी साहेबांवर करावा, विनायक राऊतांवर करावा आणि जानकर साहेबांवर करावा, वैभव नाईकांवर करावा. तुमच्या
तर लाठ्या काठ्या पोलिसांच्या पडतील त्यावेळेला पडतील, पण लढाने स्टाईलने धरा. लोकांच्या जीवन मरणाचा लढा जर तुम्ही संपवण्याची भाषा करत असाल तर आम्ही सुद्धा मेलेल्या आईचं दूध प्यालेलं नाहीये बाबांनो. आमचं सुद्धा धमनीमध्ये रक्त आहे, आमच्या सुद्धा धमनीमध्ये रक्त आहे. आमची भूमी कशी वाचवायची, आमच्या भूमिपुत्रांना कसं वाचवायचं, त्यांचं रक्षण कसं करायचं. अरे अणुऊर्जा म्हणजे काय, ही पिठाची गिरण वाटली काय किंवा काजू प्रोसेसिंग प्लांट वाटला काय. मगाशी तुम्ही टेक्सटाईल पार्कचा उल्लेख केला. मी खासदार असताना ऍग्रिकल्चर पार्लमेंटरी कमिटीमध्ये होतो, त्यावेळेला मी कोकणामध्ये टेक्सटाईल पार्कची मागणी केली. दुर्दैवाने केंद्रीय मंत्र्यांनी उत्तर दिलं की तुमच्याकडे कापूस कुठे आहे. मी म्हटलं इचलकरंजीला आहे की टेक्सटाईल पार्क, 150 किलोमीटर खाली आलं तर त्याच्यामध्ये काय बिघडलं. बस टेक्सटाईल पार्क द्यायचं नाही, गार्मेंट फॅक्टरी गार्मेंट पार्क द्यायचं नाही आहे, सोलर एनर्जी पार्क उभा करा म्हणून सांगितलं, तिथे द्यायचं नाही. आज जैतापूर मध्ये हजारो हेक्टर जमीन अणुऊर्जेच्या नावाखाली संपादित केली, कंपाऊंड घातलं आणि आता फक्त तिथे भूत आणि देवतारच राहतात, बाकी कोण माणसं जातच नाही तिथे, बाकी कोण जात नाही. पण जैतापूरच्या अणुऊर्जा प्रकल्पाच्या निमित्ताने ज्या वेळेला लढा होत होता, दुर्दैवाने ह्या पोलिसांनी गोळी घातली आणि आमचा 28 वर्षाचा तबरेज तिथे मृत्युमुखी पडला. त्याच्या बलिदानातून, तबरेजच्या बलिदानातून जैतापूर प्रकल्प जमीन जरी त्यांनी हडप केली तर प्रकल्प आम्ही होऊ दिला नाही आणि म्हणून आंदोलनाची तीव्रता ही अधिकाधिक करावी लागेल. अणुऊर्जा प्रकल्प कदाचित दुर्दैवाने मुंडक्यामध्ये आणायचा प्रयत्न करतील, पण त्याचे दुष्परिणाम हे पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बॉर्डरवर असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापूरच्या सुद्धा काही गावांना त्याचे दुष्परिणाम भासवल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून केवळ मुंग्यामध्ये अणुऊर्जा होतोय, हिंदळ्यामध्ये अणुऊर्जा होतोय, आम्हाला काय करायचंय असं समजून कोकणवासियांनी किंवा सिंधुदुर्गवासियांनी तसं समजू नका बाबांनो. हिंदळा आणि मुंगे म्हणजे आपला गाव सुद्धा तो भस्मसात करण्याचा प्रकल्पाचा तेवढा मारा होऊ शकतो आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन अधिकाधिक तीव्र करावं लागेल. आंब्याला तो 220च्या पुढे ते गेलेच नाही आणि म्हणून तुम्ही सांगितलं ते खरं आहे. केवढा मोठा राणा भीमताडी थाटामध्ये पालकमंत्र्यांनी घोषणा केली, मी वाढवून देणार, मी वाढवून देणार. काय दिलं?